तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, आमचे तीळ सांडवू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका. मकर संक्रांतीच्या विहंग या परिवाराकडून तुम्हाला गोडगोड शुभेच्छा. विविध राज्यात वेगवेगळ्या नावाने साजरा होणारा हा सण मात्र आपल्या महाराष्ट्रात मकर संक्रांती या नावाने ओळखला जातो. मकर संक्रांती म्हटले की सर्वात आधी अर्थातच आठवणारा पदार्थ म्हणजे तिळगुळ. भारतीय संस्कृतीचे किती अजब आहे ना, प्रत्येक ऋतू आणि त्या त्या सणानुसार तसे तसे वेगवेगळे पदार्थ अगदी व्यवस्थित आणि चोखरित्या आखून दिलेले आहेत. हा महिना अर्थातच थोडा थंडीचा महिना म्हणून तिळाची गरमी आणि गुळाचा गोडावा तुमच्या आमच्या घरी घेऊन आला आहे आनंद नात्यांचा. तर तिळगुळावर ना आठवले की आज आमच्या घरी किचनमध्ये तिळगुळांची वेगळी जय्यत तयारी चालू आहे. तर चला बघूया आज आमच्या किचनमध्ये तिळगुळाची कशी तयारी चालू आहे. तर हा आहे आमचा किचन आणि तुम्ही बघतच आहात की तिळगुळ बनवण्याची सर्व तयारी इथे झाली आहे. या आज आपल्याला तिळगुळ बनवायला मदत करणार आहेत. तर चला मग बघूया. आणि आता हे आमचे सारण रेडी झाले आहे. लाडू वळतानाचे एक वैशिष्ट्य आहे, या लाडूंकडे बघून त्यांचे एक वैशिष्ट्य नक्कीच सांगायला आवडेल की जसे हे कणकण तिळांनी आणि मीनभर गुळांनी एकजीव होतात तसेच आयुष्यातही आपण त्याच गोडव्याने आपुलकीने सर्व नाती एकजीव करून ठेवू ह्याची जणू ते शिकवणच देत असतात. तर आमचे तिळगुळ तयार झाले आहेत आणि सर्वप्रथम ते आम्ही आपल्या संस्कृती आणि संस्कारानुसार देवाला अर्पण करणार आहोत आणि आशीर्वाद घेणार आहोत की नेहमीच आयुष्यातला गोडवा टिकून राहू दे. तुम्ही बघतच असणार हळदीकुंकवासाठी जे जे लागते त्याची पूर्ण तयारी आम्ही इथे केलेली आहे. हाय, मी आज खूप एक्साइटेड आहे. मकर संक्रांती स्पेशल हळदी कुंकवाच्या निमित्ताने आज आमच्या इथे खूप सुंदर सुंदर अशा महिला जमल्या आहेत. हळदी कुंकू हा प्रत्येक विवाहित स्त्रीच्या जीवनातील महत्त्वाचा अर्थातच अविभाज्य असा भाग आहे. हळदी कुंकवाचे वाण एकमेकींना देऊन ते आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थनाच करत असतात. किरणे पडताच पहिले सूर्याची घेऊन आला नववर्षाचा पहिला सण. संक्रांत आली म्हणून उल्हास झाले मन. बांधूने कण कण तिळाचा जोपासला गोडवा हा नात्यातला. गोड गोड हा गोडवा तिळाचा, हा गोडवा नाही फक्त गुळाचा तर आहे तुमच्या आमच्या प्रेमाचा. जमल्या चार सुवासिनी मकर संक्रांतीच्या निमित्ताने घेऊनी करंडा हळदी कुंकवाचा वाईले वान आपल्या सौभाग्याचे. विसरूनी रुसवे फुगवे मनातले चला स्वागत करूया नवीन सणांचे. तर मग असा वाटला मकर संक्रांती स्पेशल भाग, तर लाईक आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.